नमस्कार अंजलीज कुकिंग कॉर्नर मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत। आज आपण बघणार आहोत लग्नाच्या पंक्तीत वाढला जाणारा मसाला भात याची रेसिपी आणि सोबतच मी मठ्याची पण रेसिपी इथे सांगती आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राइब करायला मात्र विसरू नका। तर चला मग या मसाला भात आणि मठ्याच्या रेसिपीला सुरुवात करूया। मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, यामध्ये आपण आता तेल घालूया। इथे 3 मोठी चम्मच मी तेल घातलेलं आहे। थोडंसं मसाले भाताला तेल थोडं जास्त हवं असतं। तर आता इथे तेल गरम झालेलं आहे। आता यामध्ये आपण खडे मसाले घालूयात। खडे मसाल्यांमध्ये मी 2 स्टार फ्लावर घेतलेले आहेत आणि 1 मोठी विलायची घेतली, तिचं थोडंसं तोंड उघडून घेतलेलं आहे, आणि 3 विलायची घेतल्या आहेत छोट्या, 3 ते 4 लवंगा घेतल्या आहेत, थोडीशी काळी मिरी घेतली आहे आणि तमालपत्र घेतले आहे। तर आता हे आपण सर्वसा इथे तेलामध्ये घालूयात आणि 1 ते 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे। आता यामध्ये आपण 1/2 चमचा जिरं आणि 1/2 चमचा मोहरी घालूया। आता कांदा घालूया आणि कांदा 1 ते 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचा आहे। कांदा पण छान परतून झालेला आहे। यामध्ये आता मी थोडंसं आलं आणि लसूण आणि 1/2 मिरची मी थोडीशी कलबत्त्या ठेचून घेतली होती ते आता यामध्ये घालूया। इथे तुम्ही आलं लसूणची पेस्ट पण वापरू शकता। आता याला सुद्धा 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे। तर आता इथे आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा जो आपण घातला होता तो छान परतून झाला आहे। आता इथे मी 1-2 मिरच्या उभ्या अशा मोठ्या आकारात कापून घेतल्या होत्या, त्या घालूया। आता इथे आपल्याला भाज्या ॲड करायच्या। भाज्यांमध्ये मी तो 1 आलू घेतलेला आहे, थोडंसं फुलकोबी घेतलेला आहे आणि वटाणे घेतले आहे। वटाणे मी भिजत घातले होते, त्यानंतर याला बॉईल करून घेतलं। आता ही सर्व भाज्या आपण यामध्ये घालूया। एक ते दोन मिनटं आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे। तर आता इथे 1 ते 2 मिनटं झालेले आहे। आता यामध्ये मी थोडं सुखं खोबरं घेतलं होतं, त्याला थोडंसं असं मोठ्या आकारात आपल्याला कट करून घ्यायचं, ते घालायचं आहे आणि 1 टोमॅटो घालायचे आहे। याला सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे। आपण आता याची 5-6 मिनटं आपण यावर झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत। तर आता इथे 5 मिनटं झालेली आहेत आणि ह्या भाज्या 1/2 पेक्षा थोड्या जास्त शिजलेल्या पण आहेत। त्याला एकदा छान मिक्स करून घ्यायचं। तर आता यामध्ये आपण ड्राय मसाले घालूया। तर इथे मी 1/2 चमचा लाल तिखट घालते। तिखट तुमच्या टेस्टनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। 1 चमचा जिरे पावडर, इथे गरम मसाला आपल्याला 2 चमचे घालायचे आहे आणि 1 चमचा धने पावडर आणि 1/2 चमचा हळद आणि चवीनुसार मीठ। आणि यामध्ये आता मी कसुरी मेथी ऍड करते आहे। कसुरी मेथीमुळे चव खूप छान येते। 1 चमचा कसुरी मेथी आहे। हातावर अशी आपल्याला ही क्रश करून घ्यायची आहे। छान मिक्स करून घ्यायचं आणि जे मसाले आपण ते घातलेले आहे ते तेलामध्ये छान परतल्या गेले पाहिजे। 1 ते 2 मिनटं याला परतून घ्यायचं आहे। तर आता इथे मसाले पण छान तेलामध्ये परतून झालेले आहे। आता यामध्ये आपण तांदूळ ऍड करूया। इथे मी 1 ग्लासभर तांदूळ घेतलेला होता, 10 मिनटं याला थोडंसं धुवून भिजत घातलेलं होतं। आता हा तांदूळ आपण यामध्ये ऍड करूया आणि अगदी साधाच तांदूळ जो आपला रोजचा भाताचा तांदूळ असतो तो इथे मी यूज केलेला आहे। त्याला सुद्धा छान मिक्स करून घेऊया। सुंदर सुगंध यायला लागला आहे आपण या भातामधून। छान मिक्स करून घ्यायचं। तर आता इथे तांदूळ सुद्धा हा मसाल्यांमध्ये छान मिक्स करून झालेला आहे। आता यामध्ये आपल्याला पाणी ऍड करायचं आहे। तर इथे मी ह्या ग्लासाने तांदूळ घेतला होता, ह्याच ग्लासाने आपल्याला आता 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे। जेवढं तुम्ही ज्या मापाने तांदूळ घ्याल त्याचं 1.5 पट आपल्याला पाणी ॲड करायचं आहे। तर इथे मी 1 ग्लासभर पाणी ॲड केलेलं आहे। आता पुन्हा इथे 1/2 ग्लास पाणी ॲड करते आहे
मसाला पुनः मिक्स करून घ्यायचा आहे. आता याला एक छान उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर मग यावर आपण आता झाकण ठेवून मग याला मंदाचेवर शिजवून घेऊया. तर आता इथे भाताला खूप छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण यावर थोडंसं तूप घालूया. इथे एक 1.5 चमचा मी तूप ॲड करते आहे. तुपामुळे भात खूप छान चवदार होतो. आता यावर आपल्याला झाकण ठेवून हा भात आता आपल्याला 10 ते 15 मिनटं मंद आचेवर छान शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी गॅसचा फ्लेम लो केलेला आहे आणि 10 मिनटं तरी आपल्याला हे झाकण उघडून बघायचं नाही. 10 मिनटापर्यंत झाकण हे तसंच ठेवायचं आहे. तर जोपर्यंत आपला मसालेभात शिजून होतो तोपर्यंत आपण मठ्ठा कसा बनवायचं ते बघूया. तर इथे मी दही घेतलेलं आहे, 1 कप दही आहे आणि फ्रेश दही घेतलं आहे, थोडं गोडसर आहे. मठ्ठा बनवताना फार आंबट दही वापरू नका. तर याला आपण आता थोडंसं घुसळून घेऊया. आता मी थोडं पाणी ॲड करते आणि मठ्ठा तुम्हाला कितपत घट्ट हवा आहे हे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकता. तर इथे मी 1/2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ आणि काळं मीठ घालती आहे अगदी थोडंसं, 1 ते 2 चिमूट. 1/2 चमचा पिठी साखर आणि आता यावर आपल्याला तडका द्यायचा आहे. तर तडक्यासाठी मी एक लसणाची पाकळी, अगदी थोडीशी मिरची आणि छोटासा आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर हे मी खलबत्त्या ठेचून घेतलेलं आहे. तर आता मी याचा तडका तयार करून घेते. तर इथे आपला हा तडका तयार झालेला आहे. मी 1 चमचा तेलामध्ये थोडं जिरं मोहरी घालून आणि जे घातलेलं होतं आणि जो मी ठेचा तयार केलेला होता तो यामध्ये घातलेला होता. आता हा तडका आपण यावर घालूया. आणि याला आता छान मिक्स करून घ्यायचं. इथे आपला हा मठ्ठा तयार झालेला आहे. तर आता इथे 15 मिनटं झालेले आहेत आणि आता आपण झाकून उघडून बघूयात भात कसा झालेला आहे. तर आता इथे आपला भात एकदम परफेक्ट शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा मोकळा झालेला आहे आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे. तर आता इथे मी गॅस बंद करून घेते. तर यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. मसाले भात पूर्णपणे रेडी झालेला आहे. तर याला मी आता सर्विंग प्लेटमध्ये सर्व्ह करून घेते. तर इथे आता मी मसाले भात सर्विंग प्लेटमध्ये सर्व्ह करून घेतलेला आहे. खूप मस्त अशी टेस्ट झालेली आहे आणि हा मसाले भात तुम्ही एकदा बनवला आणि खाल्ला तर तुम्हाला लग्नाच्या पंक्तीतला मसाले भाताची नक्की आठवण येईल. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय अँड टेक केअर.